शिंदे गटातील एका आमदाराला निवडणुकीत पाडण्यासाठी भाजप राष्ट्रवादी व काँग्रेस पक्षातील नेते एकत्र आल्याचं चित्र अमरावती जिल्ह्यात बघायला मिळते। तर घडलं असं की राज्यभरात ग्रामपंचायत निवडणुकीचे पडघम वाजत आहे। अशातच अमरावती जिल्ह्यातील बेलोरा ग्रामपंचायतीला निवडणुकीचे वेध लागले। शिंदे गटातील आमदार व प्रहार पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांचे बंधू भैया कडू हे कडू यांचे मूळ गाव बेलोरा येथील ग्रामपंचायत निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहे। एकूण 13 सदस्यीय ग्रामपंचायतीमध्ये प्रहारचे 5 सदस्य यापूर्वीच बिनविरोध झाले आहेत। उर्वरित 8 जागांसाठी 17 जण रिंगणात आहेत। तर सरपंच पदासाठी भैया कडू आणि त्यांच्या विरोधात काँग्रेसच्या पाठिंब्यावर परिवर्तन पॅनलचे रामेश्वर विधाते उभे आहेत। भैया कडू यांना पराभूत करण्यासाठी गावात काँग्रेसच्या मदतीला भाजप आणि राष्ट्रवादी एकत्र आले आहेत। याबाबत माध्यमांशी बोलताना विधाते म्हणाले, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई आहे। अनेक वर्षांपासून गावात आमदारांची सत्ता आहे, मात्र बरीचशी कामं रखडलीत असे त्यांनी सांगितले। तर भैया कडू यांनी, मी भाऊंचा एक सामान्य कार्यकर्ता आहे, गावकऱ्यांनी ही निवडणूक लढवण्यास सांगितले, त्यामुळे भाऊंच्या परवानगीनंतर मी निवडणुकीच्या रिंगणात उतरलो असं सांगितलं। या निवडणुकीत शिंदेगट विरुद्ध भाजप राष्ट्रवादी काँग्रेस अशी लढत पाहायला मिळणार। तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। धन्यवाद।